हम तुम्हारे साथ हैं। भगाओ लाडे, भगाओ लाडे। पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय। धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की जय। हिंदू धर्म की जय। गो माता की जय। जय श्रीराम। जय श्रीराम। सकाळी 10 वाजल्यापासून आपण जन आक्रोश मोर्चासाठी या ठिकाणी बसलेला आहात। वेगवेगळे मुद्दे या बीडच्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये या ठिकाणी झाले, अन्याय झाले, त्याच्यावर आपण सगळेजण जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी इथं आलेलो आहोत। माझ्या अगोदर ज्यांनी आपल्याला या ठिकाणी संबोधित केलं ते माझे सहकारी